हॅलो फ्रेंड्स, मी शीतल पाटील. मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट अशी प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग आणि फिटिंग बघणार आहोत. तर ह्या ब्लाऊजची कटिंगचा व्हिडिओ मी सेपरेट अपलोड केलेला आहे. खूपच सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे तिथे कटिंग मी. आणि याच ब्लाऊजची बॅक नेकची डिझाईन खूप सुंदर अशी फ्रिलची तुम्हाला मी दिलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये. जर ती तुम्ही बघितली नसेल तर तीही बघा. आणि सेम ह्याच ब्लाऊजची 4 चून फक्त आणि फक्त 4 चून पडतील आणि खूपच सुंदर असा लुक येतो ह्याचा. तर ती स्लीवची तर ती कटिंग मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. स्टिचिंग कटिंग परफेक्ट कशी करतात ते सगळं मी टोटल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, तर तो पण बघायला विसरू नका. तर ही बघा बॅक नेक होती, तर ह्याची मी स्टिचिंग तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आता इथे बघा सुरुवात करूयात. तर इथे आपण फ्रंट साईड घेऊयात. आधी इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर घेतलेलं आहे. तर ह्या ब्लाऊजचं मी तुम्हाला कटिंग मागच्या व्हिडिओमध्ये दिलं होतं. तर तिथे मला एक कमेंट अशी आली की हाय मॅम, तुम्ही 1.5 इंचाच्या बाहेर प्रिन्सेस कटच्या टक्ससाठी जास्तीचं मार्जिन घेतलं नाही. मध्ये जो टक्स घेतो त्यासाठी मार्जिनच्या बाहेर 1 ते 2 जास्त घेतात, म्हणजे मार्जिन म्हणत असतील, त्यामुळे पफ चांगला येतो. आता ही गोष्ट मला माहीत नसेल असं वाटतं का? तर मला माहीत आहे आणि आपण घेतलेलं आहे. तुम्ही एकतर व्हिडिओ बरोबर क्लिअर बघितला नसेल किंवा तुम्हाला समजलं नसेल. तर इथे बघा हे टोटल आपलं, जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल कटिंगचा, तर तिथे आपले कमरेचा राऊंडचा चौथा 7.5 होता. त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच प्लस केलं तेव्हा तिथे किती आलं? 9 आले. आणि पुढे किती राहतात इथे बघा तुम्ही स्वतःच, तर 2 इंच इथे आपले राहत आहेत. तर इथे म्हणजे प्रत्येक व्हिडिओ मी तुम्हाला असं म्हणजे माप सांगितलेलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी काय केलं, कटिंगच्या मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने माप सांगितलं, जेणेकरून तुम्हाला खूपच सोप्या पद्धतीने कळेल. मध्ये पहिल्यांदा 1 इंचाचे टक्स घेतले आणि त्याच्यानंतर कमरेचा चौथा असं 3 ह्या टोकाला आणि 3 ह्या टोकाला ठेवून असं 7.5 घेतलं होतं. मधले जे 2 इंच आहे ते आपण पकडलेच नव्हते. ठीक आहे, मधले जे 2 इंच आहे ते आपण पकडले नव्हते. त्यामुळे कदाचित तुम्हाला तसं वाटलं असेल. तर नाही, आपण ऑलरेडी इथे 2 इंच घेतलेले आहे 36 साईजसाठी. आणि प्रत्येक साईजसाठी असं नाही की 1 किंवा 2 इंच घेतात. प्रत्येक साईजसाठी हे माप वेगवेगळं घेतलं जातं. ठीक आहे. तर असो, मला आशा आहे की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. चला तर आता आपण सुरुवात करूयात. तर इथे आपण काय करायचं आहे, पहिल्यांदा अस्तर हे म्हणजे 2 पार्ट करून घेऊयात. आपण एकत्र कट केलं होतं हे. आणि हे जी मार्किंग आहे ते दोन्ही बाजूला आपण सेम करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी घेतलेली आहे करून. आणि कट टू कट व्यवस्थित घ्या, कुठे कमी जास्त म्हणजे ठेवू नका. कारण का जर कमी जास्त झालं ना तर तुमच्या फिटिंगमध्ये आणि जे फिनिशिंगमध्ये दोन्हीही म्हणजे प्रॉब्लेम होऊ शकतात, फरक दिसून येतो लगेच. तर ते थोडंसं काळजी घ्या, दोन्ही बाजूला सेम येऊ दे ह्याची काळजी घ्यायची आपण. आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही बिनधास्त विचारू शकता, तुम्हाला काही कळालं नसेल तर. तर इथे बघा, इथे आपण काय करायचं आहे, असं मेन फॅब्रिक मी सरळ घेतलेलं आहे आणि वरती अस्तर ठेवलेलं आहे. तर अस्तरचा पहिल्यांदा आपण नेक तयार करून घ्यायचा आहे. इथे बरोबर मी साईडून घेत आहे, म्हणजे साईडच्या 1 दाब इतक्या अंतरावरून. कारण का तर बरोबर लाईनवरून नाही घेत आहे, कारण भरपूर व्हिडिओमध्ये आपण लाईनमध्ये घेत असतो. तर इथे आपण तशी मार्जिन ठेवली नव्हती, तर त्यामुळे मी बरोबर ह्याच्यावरून घेते, साईडून घेते. आणि कट्स मारून आपण दुमडून घ्यायचं. थोडंसं काळजी घ्यायची दुमडून, कारण का इथे कॅनव्हास वगैरे आपण यूज करत नसतोय. आणि हे जे गोलाकार भाग आहे तो थोडासा यायला आपल्याला त्रास होतो तिथे, तर ते थोडंसं काळजीपूर्वक आपण करायचं. तर आता इथे आपण राहिलेलं अस्तर जे आहे ते आपण स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथे झालं की आपण जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते कट करून घेऊयात आपण इथे. आणि हा जो ब्लाऊज होता तो इतका परफेक्ट बसला आणि म्हणजे कुठे मला फॉल्ट आलाच नाही आणि येतच नाही माझ्या जास्त करून ब्लाऊजमध्ये. पण मला म्हणजे दिसायलाही इतका छान वाटत होता ना, म्हणजे बसच लय भारी म्हणजे वाटत होता. बॅक साईडची डिझाईन पण खूप म्हणजे भारी आली आहे. ह्याची स्लीव्स पण खूप छान होत्या, म्हणजे अट्रॅक्टिव्ह होत्या एक प्रकारच्या, की म्हणजे असं बघितलं का नाही तर बघतच बसावं असं, म्हणजे काहीतरी वेगळंच वाटत होतं. मला माहीत नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं वाटत आहे, पण रिअलमध्ये खूपच छान वाटत होतं. तर मी बघेन एखाद्या व्हिडिओमध्ये, म्हणजे कधी मी हा ब्लाऊज वेअर केला तर मी तुम्हाला नक्की त्याचा फोटो शेअर करेन. खूपच सुंदर झाला होता. आणि
मला तर अतिशय आवडला हा ब्लाऊज आणि ह्याची फिटिंग तर एकदम परफेक्ट बसलेली आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगत असते, जसं मी कटिंग सांगते ना तसं तुम्ही नेहमी म्हणजे व्यवस्थित बघत जा. स्टिचिंगचे व्हिडिओ भले तुम्ही थोडेसे स्किप करत बघितले तर काही हरकत नाही, पण कटिंगचा व्हिडिओ हा तुम्ही कट टू कट व्यवस्थित बघत जा, जेणेकरून तुम्हाला काय होतं की जे मी टिप्स देत असते किंवा कुठे आपण किती घेतलं काय घेतलं हे सगळं तुम्हाला कळत जाईल. आणि जेव्हा मला तुम्ही कमेंट करताना जिथं मी ऑलरेडी ते सांगितलेलं असतं आणि तुम्ही मला त्याच कमेंट पुन्हा करता, थोडंसं वाईट वाटतं. कारण का की मी ऑलरेडी तिथे सांगितलेलं आहे आणि तुम्ही मला पुन्हा कमेंट करून जर तेच विचारत असाल तर मग थोडंसं वेगळं वाटतं. जर त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही वेगळं कळालं नसेल की आपण इथं इतकं काय घेतलं किंवा इथं घ्यायला पाहिजे का किंवा आपण दुसऱ्या साईजसाठी किती घेऊ, असले प्रश्न जर विचारले तर मी समजू शकते. पण इथे तुम्ही इतकं किती घ्यायचं असं विचारलं, घेऊनसुद्धा जर विचारलं किती घ्यायचं किंवा इथं एवढं घ्यायचं असतं असा उलटाच जर मला प्रश्न आला तर मी काय उत्तर देणार तुम्हाला सांगा. तर इथे असं थोडंसं वाईट वाटतं कधी कधी. तर पण खूप सारे कमेंट्स अशा पण म्हणजे खूप छान असतात की ना, जे मला म्हणजे विचारतात काही प्रश्न ज्यांना कळत नाही, चांगल्यापैकी प्रश्न असतात आणि काही प्रश्नांची उत्तरं म्हणजे द्यायला मला खरंच खूप आवडतं. खूप सारे आहे जे मला आवर्जून प्रश्न विचारत असतात त्यांचे, ज्यांना कळत नाही ते, आणि कमेंटवरून पटकन आपल्याला कळून जाते की कुणाला किती कळाले आणि किती नाही. तर त्या हिशोबाने तुम्ही विचारायच्या आधीच मी भरपूर प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आधीच देऊन टाकते, कारण की तुम्हाला परत परत मला विचारायची गरज लागणार नाही, तुम्हाला एकाच याच्यामध्ये सगळं समजून जाईल असं. ठीक आहे, आता इथे बघा आपला 14, 7.5 आणि पुढे 1.5 इंच हे परफेक्ट आलेलं आहे. ह्या साईडला जे मी माप ठेवलेलं आहे ते म्हणजे आपली जी हुक पट्टी येणार त्यासाठी एक्स्ट्रा ठेवून मी ह्या साईडला माप घेतलं. आणि जर आपण इथं जर एक्स्ट्रा मार्जिन घेतली नसती 2 इंच तर इथे आपलं माप कमी आलं असतं. तर आपण इथे घेतली होती ऑलरेडी इथे 2 इंच. ठीक आहे, आणि पफ पण बघू शकता खूप छान आलेला आहे. आता इथे बघा स्टिचिंग कशी करतात, तर इथे तुम्हाला दाखवते दुसरा पार्ट. नेहमी काय करायचं, हुकची बाजू खाली ठेवायची आणि इथे बघा 1 इंचावरती सरळ आणि टक्स पॉईंटपर्यंत सरळ असे म्हणजे सुई थांबवायची, 2 ठिकाणी सुई थांबवायची आणि नंतर हा जो भाग आहे तो गोलाकार व्यवस्थित देत जायचा. ठीक आहे, हा म्हणजे आता इथे बघा इथे टक्स पॉईंट आहे, तिथे एकदा सुई थांबवायची, तिरकं घ्यायचं आणि पुन्हा खाली जे आपलं म्हणजे सरळ आहे रेष तिथे सरळ घ्यायची. ते पण महत्त्वाचं असतं, भरपूर लोक ते करत नाही, सरळ सरळ स्टिच करत जातात, त्यामुळे आकार हा वाकडा तिकडा येतो. आणि इथे असा मधला टक्स घ्यायचा. ठीक आहे, मधला टक्स घेतल्याने काय होतं की खालच्या बाजूला जे तिरकं येतं ते येत नाही. तर इथे आता आर्महोल आणि आपण बाकीचं सगळं इथे चेक करून घेऊयात एकदा की कुठे काही आपलं चुकलेलं तर नाही ना. तर बॅक साईड नेहमी आपण पहिल्यांदा स्टिच करायची असते. नेहमी मी तुम्हाला सांगते प्रत्येक व्हिडिओमध्ये की बॅक साईड कधी पण आपण पहिल्यांदा स्टिच करून घ्यायची, नंतर मग फ्रंट साईड करायची. बॅक साईडच्या हिशोबाने आपल्याला फ्रंट साईडमध्ये कुठे काय कमी आलेलं आहे ते कळतं. आता इथे बघा थोडासा आर्महोल आपला परफेक्ट आहे. जर तुमचा आर्महोल थोडासा वरती येत असेल फ्रंटचा, टक्स घेतल्यामुळे कधी कधी तसं होतं. तर इथे बघा आपण अर्धा इंच असं दुमडल्यात जाणार आहे, तर परफेक्ट आहे बाजूची फिटिंग लाईनसुद्धा. आणि आर्महोल जर तुमचा थोडासा वरती येत असेल तर तुम्ही थोडासा आर्महोल मागच्या साईजच्या हिशोबाने कट करायला काहीच हरकत नाही. थोडंसं कधी कधी आपलं स्टिचिंगमध्ये कपडा खेचला जातो किंवा काहीतरी होतं तर त्यामध्ये काही नाही प्रॉब्लेम होत. तुम्ही ते थोडंसं अर्धा इंच किंवा 1 सेंटीमीटर इतकं तुम्ही कट करू शकता बिंदास. ठीक आहे, मागचा आणि पुढचा आर्महोल जर कमी जास्त येत असेल तरची गोष्ट आहे, जास्तीत जास्त येणार नाही तुमचा मला माहिती आहे, पण जर आला तर मी बोलते. तर आता इथे आपण काय करायचं आहे, हुकपट्टी आणि आईपट्टी ही दोन्ही पण स्टिच करून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला जसं म्हणजे दिसत आहे तसंच आपल्याला स्टिच करायचं आहे. इथे काहीच फरक नाही. आता जसं आपण सर्व ब्लाऊजला स्टिच करत असतो हुकपट्टी आयपट्टी तशीच आपण इथे स्टिच करून घ्यायची आहे. तर इथे बघा आणि चून जी नेहमी पाडतो आपण, नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते मी तुम्हाला, चून जी घेतो तिने कधी पण टक्सच्या बरोबर वरती घेऊ नका. टक्सच्या बाजूला म्हणजे अर्धा इंच इकडे किंवा अर्धा इंच तिकडे घेऊ शकता. तर काय म्हणजे कारण का तिथं जाडसर बाजू येते आणि सिलाई परफेक्ट येत नाही आणि तेवढाच भाग हा फुगीर दिसतो आणि म्हणजे फिनिशिंगमध्ये पण तुमचा प्रॉब्लेम येऊ शकतो. काही ब्लाऊजला ते छान दिसत नाही. तर त्यासाठी तुम्ही म्हणजे सवयच लावून घ्या की आजूबाजूला तुम्ही तो चून जी असते ती टक्सच्या आजूबाजूला घेऊ शकता. तर इथे आपण आईपट्टी पण लावायची आहे आणि जो मधला टक्स जो आहे तो खालच्या बाजूला त्याचं तोंड करायचं, म्हणजेच कुठे कमरेच्या बाजूला आपण त्याचं तोंड करायचं, टक्सचं वरच्या बाजूला घेऊ नका.
आणि इथे मी आय जे आहे ते मशीनवरतीच करून घेईन. आता इथे माझं बरोबर म्हणजे उंची जी आहे ती परफेक्ट आलेली आहे. आय करण्याच्या आधी आपण परफेक्ट म्हणजे एकदा हुकपट्टी आयपट्टी चेक करून घ्यायची आणि नंतरच आय लावायचे असतात. आणि जे म्हणजे आयपट्टी आणि हुकपट्टी जर तुमची कमी जास्त येत असेल तर तुम्ही थोडंसं म्हणजे इकडे तिकडे कमी जास्त करू शकता. पण जास्त येत असेल तर तुम्ही टक्समध्ये दोन्हीच्या म्हणजे दोघांच्या पण मिडल टक्समध्ये काहीतरी म्हणजे कमी जास्त घेतलं असेल तर तिथं थोडं काळजी घ्यायची. जेव्हा पण तुम्ही टक्स शिवणार ना मधला स्टिच करणार तर त्यावेळेला तुम्ही एकदा चेक करा की मी इथं टक्स परफेक्ट घेतला आहे का. इथे मी बरोबर 1 इंच दाबलेला आहे दोन्ही बाजूने, तर इथे बरोबर 1 इंचच दबला गेला आहे का ह्याची काळजी घ्यायची. त्याच्यामध्ये पण फरक असतो. आणि दुसरं म्हणजे चुकतं कुठे, इथे बघा आपण जेव्हा पट्टी लावत असतो ही कमरपट्टी तेव्हा पण इथं स्टिचिंगमध्ये कधी कधी आपल्याकडून जास्त जातं, तर त्यावेळेला पण हुकपट्टीमध्ये आणि आयपट्टीमध्ये फरक पडतो. तर दोन्ही बाजूला स्टिचिंगमध्ये सेम घेत जा. जर तुम्हाला कळत नसेल तर दोन्ही बाजूला ठेवून तिथे थोडी म्हणजे छोटीशी अशी मार्किंग करून घ्या, म्हणजे दोन्ही पण बाजू आपल्या सेम येतील. इथे बघा माझ्या बरोबर आहेत. कधी कधी काय होतं की कमी जास्त म्हणजे ह्या साईडला जास्त येतं तिकडे कमी येतं, तर ते येऊ नये म्हणून आपण असं करायचं. तर इथे आपण दुमडून अशी दाब शिलाई मारून घ्यायची. आता इथे बघा परफेक्ट आहे, कुठे कमी जास्त नाही आहे. आता इथे आपल्याला जे टक्स आहे तो असा म्हणजे थोडासा उचलल्यासारखा दिसतो, तो आपण नंतर कट करायचा आहे आतून, ते तुम्हाला सांगते मी कसा करायचा. आता इथे आपण काय करूया, लेस आपण लावून घ्यायची आहे. इथे जशी बॅक साईडला आपण जी लेस वापरली तीच इथे वापरायची आहे. आणि खूप जणांच्या कमेंट्स येतात मला आजकाल जास्तीत जास्त की म्हणजे क्लासेस वगैरे ऑनलाईन किंवा असे सुरू करूयात म्हणून. तर मला सुरू करायला काही हरकत नाही, पण माझी म्हणजे इच्छा अशी आहे की म्हणजे मी एक ठरवलं होतं असं की ना मला थोडेसे सबस्क्रायबर जास्त झाले की मी सुरू करेन. तर आत्ताशी आपले म्हणजे खूपच थोडे सबस्क्रायबर आहे आणि आपली आत्ताशी सुरुवात आहे. मग इतक्या लवकर म्हणजे सुरू करणं बघू आपण करू, तरी पण थोडेसे अजून होऊ दे सबस्क्रायबर, जेणेकरून जास्त फॅमिली आपली असेल तर तेवढेच थोडीशी म्हणजे जरा म्हणजे मजा येते. क्लासेस वगैरे घ्यायला आवड वगैरे प्रत्येकाची कशी असते ते आपल्याला जाणून घ्यायला पण बरं वाटतं. परत कुणाचे काय कुठे चुकलं नसेल तर तिथल्या तिथे आपल्याला पटकन उत्तरे द्यायलाही कळतात. जर मी इथे एखादा व्हिडिओ बनवला आणि नंतर मग कुणीतरी येऊन 1-2 महिन्याने मला त्याच व्हिडिओला प्रश्न विचारला तर तिथे मला उत्तर द्यायला म्हणजे थोडंसं अवघड जाईल काही लोकांची. तर इथे बघा, इथे जो आपण असा कट मारायचा, इथे जसं कटोरीला करतो तसंच, जेणेकरून तो टक्स जो आहे तो खेळता राहतो. ठीक आहे, मस्त म्हणजे असं याची फिटिंग तर एकदम मस्त क्लासच आहे एकदम, तर मला तर खूप आवडली. तर इथे बघा आता आपण काय करायचं, वरच्या साईडला अर्धा इंच फक्त दाबायचं आहे. जर तुमचा गळा पडत असेल, आता इथे आपण म्हणजे नॉट लावलेली नाही आहे मागं दोरी, लटकन दोरी, तर तुम्ही इथे काय करायचं, जर तुमचा पडत असेल तर तुम्ही म्हणजे गळ्याच्या बाजूला 1 इंच घ्या. ठीक आहे, आणि आर्महोलच्या बाजूला अर्धा इंच घ्या. त्याने काय होतं, अशी तिरकी लाईन घ्यायची, त्याने काय होईल की तुमचं जे शोल्डर पडलं जातं ते पडणार नाही, गळ्याच्या बाजूला फिट्ट बसेल. ज्यांचे उतरते शोल्डर असतात त्यांच्यामध्ये जास्त प्रॉब्लेम म्हणजे आढळतो. आता इथे बघा सेम टू सेम आलेला आहे. मागची पुढची बाजू आपली कुठे काही कमी जास्त नाही आहे, तर ही अशी मागची पुढची बाजू आपली कट टू कट आली पाहिजे. आता हे जे स्लीव्ज आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे कसे स्टिच करतात ते. आणि कटिंग पण खूपच सोपी आहे, इतकी सोपी आहे की तुम्हाला नक्की आवडेल. आणि स्टिचिंग पण खूपच सोप्या पद्धतीने सांगितली आहे. असे तुम्हाला म्हणजे सेपरेट असं काही करत बसायची गरज नाही आहे, पटकन होऊन जाईल अशी तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे. आणि खूपच सोप्या पद्धतीने कोणीही स्टिच करू शकतं ते. तर इथे आपण पहिल्यांदा सरळ साईडून अशी म्हणजे उलट्या साईडून असं स्टिच मारून घ्यायचे आहे. दोन्ही पण बाजूला आपण सेम मारून घेणार स्टिच. आणि नंतर तिथे ओव्हरलॉक वगैरे केला तरी चालतो. तुम्हाला जर म्हणजे तुम्ही दुमडून सुद्धा मारू शकता, जसं आपण बाकीच्या ब्लाऊजला करतो. सरळ बाजूने दुमडून नंतर फोल्ड करून असं म्हणजे कव्हर करू शकता इथे, तर मी ते करत नाही आहे. ठीक
ठीक आहे. तर आता इथे आपण फिटिंगचं बघू आता. तर मी तुम्हाला दोन्ही पण बाजू फिटिंग कशा करतात ते दाखवणार आहे. दोन्ही पण बाजूला दाखवते म्हणजे जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त कळेल. तर इथे बघा आपण स्लीव्ज राऊंडचा म्हणजे अर्धा घ्यायचा आहे. इथे स्लीव्ज राऊंड जो पण असेल तो अर्धा घ्या इथे. तर मी माझा 6.25 होता तर इथे मी 6.25 घेतलेला आहे. आणि आर्महोलचा राऊंड अर्धा घेऊ शकता इथे, किंवा इथे जी स्टिचिंग लाईन आहे तिथून घ्यायचा आपण आर्महोलचा राऊंड. आणि इथे जे आहे जी आपली अपर चेस्ट आहे त्याचा 1/4 घ्यायचा इथे. ठीक आहे. इथे बरोबर येतोय आपला, जसं तुम्हाला मी कटिंगच्या व्हिडिओमध्ये मापं घेऊन दाखवली होती म्हणजे ऑलरेडी दाखवलंच होतं की परफेक्ट येतं हे. तर इथे पण बरोबर आहे सगळं. तर आता इथे काय करायचं, जर तुम्हाला लुझिंग हवी असेल ह्याच्यामध्ये तर काय करणार, तुम्ही 1 पॉईंट ह्या साईडला घेणार. ठीक आहे. म्हणजे काय होईल, टोटल तुमची सर्व 1 इंचाची लुझिंग तयार होईल. ठीक आहे. पूर्ण ब्लाऊजला 1 इंचाची तयार होईल. इथे 1 पॉईंट घेतला ना तर मागचा 1 पॉईंट हा 1 पॉईंट पकडून अर्धा पॉईंट म्हणजे अर्धा इंच होईल आणि इकडचा अर्धा इंच म्हणजे टोटल 1 इंचाचं लुझिंग तुम्हाला मिळेल. आता इथे काय करायचं, आपण दुसरी पण बाजू मी तुम्हाला दाखवते इथे. तर इथे ऑलरेडी आपण जसं म्हणजे स्लीव्जला घेतलं होतं तसंच इथे मार्किंग आहे ऑलरेडी. तर स्लीव्जचं ते आहे ते आहे. आता इथे बघा हुक साईडून आपण इकडे परफेक्ट येते 8.5 चौथा भाग. ठीक आहे. लुझिंग हवी तर 8.25 घ्या. तर इथे आपण अपर म्हणजे फुल चेस्ट आहे ते अपर चेस्टच्या बरोबर खाली फुल चेस्ट त्याचा 1/4 घ्यायचा. 9 बरोबर येतोय. आणि इथे कमरेचा 1/4. ठीक आहे. तर हे असं सगळी मापं घ्यायची आहेत आपण. आणि इथे सरळ रेष मारून म्हणजे एक दाब तुम्ही हवं तर, जर तुम्हाला लुझिंगचं माहीत नसेल तुम्हाला हवी की नाही, भरपूर लोकांना कळत नाही, तर तुम्ही सरळ सरळ काय करायचं, जसं हे आपलं माप आलेलं आहे तसं तुम्ही सरळ सरळ माप घ्यायचं आणि काय करायचं आहे, बाजूला बरोबर 1 दाब इतकी शिलाई मारायची. ठीक आहे. काहीच म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. लुझिंग किती ठेवायची किती नाही हे काही विचार करत बसायची गरज लागणार नाही. आता इथे आपण सरळ करूया. सरळ करून मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज कसा म्हणजे दिसतोय. खूप म्हणजे खूपच सुंदर झाला. कधीतरी मी तुम्हाला नक्की दाखवेन कसा झालेला तो. इथे माहीत नाही मला तुम्हाला कसा दिसतोय, पण मला तर प्रत्यक्षात खूपच छान वाटला आणि फिटिंग वगैरे पण परफेक्ट होती याची. तर इथे बघा मस्त झाले. स्लीव्ज पण खूप छान झालेले आहेत आणि बॅक साईड ही खूप छान झालेली आहे याची. आणि हा व्हिडिओ जर खरंच तुम्हाला मनापासून आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा आणि दुसऱ्यांनाही आवर्जून सांगा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.